नमस्कार मंडळी, उत्कर्ष मराठी मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत। मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा। मित्रांनो, आज लक्ष्मी पूजन म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस। खरं तर भारतीय संस्कृतीप्रमाणे प्रत्येक स्त्री ही लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, पण या खऱ्या खुऱ्या लक्ष्मीचं आयुष्य खरंच इतकं साधं आणि सोपं असतं का हो? म्हणजे तिला देखील तितकाच त्या लक्ष्मी पूजना इतका सन्मान मिळतो का हो? म्हणूनच आज लक्ष्मी पूजनाच्या निमित्ताने स्त्रियांच्या आयुष्यावर भाष्य करणारी किंवा स्त्रियांच्या आयुष्याचा आरसा दाखवणारी एक स्वरचित कविता मी तुमच्या समोर सादर करणार आहे। आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे हो ती मीच। हो ती मीच, हो ती मीच जिला तुम्ही वेगवेगळ्या रूपात वाटून टाकले, जी पोटात असताना तर बऱ्याचदा उदासा वाटते आणि मंदिरातल्या मंडपातल्या एका निर्जीव मूर्तीमध्ये जणू लक्ष्मीच भासते। हो ती मीच, हो ती मीच जिला कायद्याने आरक्षण तर भरपूर दिलंय, जिला कायद्याने आरक्षण तर भरपूर दिलंय, पण जिच्या संरक्षणाचा मुद्दा अजूनही अधांतरितच आहे। हो ती मीच, हो ती मीच जिच्या कपड्यावरून तुम्ही तिला पवित्रतेचे दाखले देता। हो ती मीच जिच्या कपड्यावरून तुम्ही तिला पवित्रतेचे दाखले देता, आणि त्या क्षणी ज्या अपवित्र नजरेने तुम्ही तिला बघत असता त्या अपवित्र नजरेचा हिशोबच करायला तुम्ही विसरता। हो ती मीच, हो ती मीच जिच्यावर अत्याचार तर काही तासांमध्ये होऊन जातो, जिच्यावर अत्याचार तर काही तासांमध्ये होऊन जातो, आणि मग न्याय मिळवण्यासाठी तिला पुढे 7-7 वर्षाचा काळ मुजावा लागतो। हो ती मीच, हो ती मीच जी परस्त्री माता भगिनी समान म्हणणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीत जन्माला आली आहे। हो ती मीच जी परस्त्री माता भगिनी समान म्हणणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीत जन्माला आली आहे, पण जिच्यावरच्या वाईट नजरा या कोविड-19 सारख्या महामारीत सुद्धा तग रोखून उभे आहेत। हो ती मीच असो, पण आता एक गोष्ट तुम्ही सुद्धा लक्षात घ्या, असो पण आता एक गोष्ट तुम्ही सुद्धा लक्षात घ्या की मी माझा अबलापासूनचा सबलापर्यंतचा प्रवास हा इतिहास घडवतच केलाय, की मी माझा अबलापासूनचा सबलापर्यंतचा प्रवास हा इतिहास घडवतच केलाय, कारण बांगड्या पेलवणाऱ्या या हातांमध्ये तलवार पेलवण्याची सुद्धा ताकद आहे हे तुम्ही विसरून गेलाय। हो ती मीच, हो ती मीच जिला तुम्ही जिजामाता आणि राणी लक्ष्मीबाई सारख्या अनेक रूपात पाहिले। हो ती मीच जिला तुम्ही जिजामाता आणि राणी लक्ष्मीबाई सारख्या अनेक रूपात पाहिलायत, आणि जिच्या कर्तृत्वाचे गुणगान तुम्ही सुद्धा वर्षानुवर्षे गायलाय। हो ती मीच तुम्हाला कधीही न सुटणार पुढं एक स्त्री। तर मित्रांनो, कशी वाटली आमची कविता हे तुम्ही आम्हाला लाईक्स आणि कमेंट द्वारा नक्की कळवा। त्याचप्रमाणे आमचं हे चॅनल आठवणीने सबस्क्राइब करा, आणि हो कविता आवडली असेल तर नक्की शेअर करा। तुर्तास तुमच्या सर्वांची इथेच रजा घेते, पुन्हा भेटू एका नवीन ध्यासासह। तुम्हा सर्वांना दिवाळीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा। काळजी घ्या, सुरक्षित राहा, धन्यवाद।